दोन वर्षांनंतर राज्यात निर्बंधमुक्त गुढीपाडव्याचा उत्साह, ठिकठिकाणी शोभायात्रा आणि सांस्कृतिक कार्यक्रम, देवदर्शनानं मराठी नववर्षाची सुरुवात। गुढीपाडव्याच्या मुहूर्तासाठी बाजारपेठा सज्ज, सोनं, वाहनं आणि घर खरेदीला ग्राहकांचा सकारात्मक प्रतिसाद। मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष, निवडणुकांच्या तोंडावर राज ठाकरेंच्या घोषणेची उत्सुकता, अयोध्या दौऱ्याची तारीख जाहीर होण्याचीही शक्यता। गुढीपाडव्याला राज्य सरकारचं मुंबईकरांना मोठं गिफ्ट, मुख्यमंत्री मेट्रो 2A आणि मेट्रो 7ला हिरवा झेंडा दाखवणार, फडणवीसांना आमंत्रण नसल्यानं राजकीय वादाचीही किनार। आर्यन खान ड्रग्ज प्रकरणातील पंच प्रभाकर साहिलचा मृत्यू, हृदयविकाराचा झटका आल्यामुळे मृत्यू झाल्याची माहिती, एनसीबीवरती केलेल्या आरोपांमुळे प्रभाकर साहिल चर्चेत। ऐन गुढीपाडव्याच्या दिवशी नाशिकमध्ये पेट्रोल पंप बंद, विना हेल्मेट पेट्रोल न विकण्याच्या पोलीस आयुक्तांच्या निर्णयाचा विरोध। श्रीलंकेमध्ये आर्थिक आणीबाणी घोषित, देश आर्थिक संकटात सापडल्यामुळे जनतेचा रोष अनावर, राष्ट्रपतींच्या राजीनाम्याची मागणी। एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट।